नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुवर्णाच किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत सर्दी खोकल्यासाठी आयुर्वेदिक उपाय, तुळशीचा काढा. तर चला बनवूया हा आयुर्वेदिक काढा. यासाठी लागणारे साहित्य: काळी मिरी 10 ते 12, अद्रक 3 ते 4 काप, तुळशीचे पानं 5 ते 6, लवंग 7 ते 8 आणि गूळ 1 चमचा. 1 कप पाणी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवावे. उकळी आल्यानंतर त्यात मिरी, लवंग, अद्रक, तुळशीची पाने आणि गूळ ठराविक अंतराने उकळत्या पाण्यात टाकावे. 10 मिनिट उकळी घेतल्यानंतर गॅस बंद करावा व मिश्रण गाळून घ्यावे. रात्री झोपण्यापूर्वी हा काढा घेतल्यास सर्दी व खोकल्याला नक्कीच आराम पडेल. रेसिपी आवडल्यास कमेंट्स नोंदवा, शेअर व लाईक करा. धन्यवाद.